पश्चिम उपनगरामध्ये राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकाला डिजिटल अटकेमध्ये ठेवून 2.25 कोटी रुपये उकळणाऱ्या सायबर भामट्यांच्या साथीदाराला मुंबई पोलिसांनी गुजरातमधून अटक केलेली आहे। या गुन्ह्यादरम्यान तक्रारदार ज्येष्ठ नागरिकाला विश्वासात घेण्यासाठी राज्याचे पोलीस महासंचालक सदानंद दाते यांच्या बनावट सही असलेली एक नोटीस दाखवून जाळ्यामध्ये ओढलं गेलं होतं। किशोर मकवाना असं अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे। नोव्हेंबरमध्ये वृद्धाला व्हॉट्सअप कॉल आला। अतिरेक्यांना कोट्यावधींची आर्थिक रक्कम पुरवल्याचा आरोप असून या प्रकरणाचा तपास एनआयए सह लखनौ एटीएस करते असं सांगून घाबरवण्यात आलं। आधार कार्डच्या आधारे नावं उघडण्यात आलेल्या बँक खात्यावरून ही व्यवहार झाले असून कमिशन म्हणून या खात्यावर 70 लाख रुपये जमा झाले आहेत। पुढे बँक खात्याच्या तपासणीच्या नावाखाली त्यांना सर्व रक्कम ट्रान्सफर करण्यास सांगितली। एनआयए आणि दाते यांचे नाव वापरून एक बोगस नोटीस वृद्धाला ऑनलाईन पाठवण्यात आली होती।